कॅन्सर हा एक आजार नाही आहे. कॅन्सर हा एक आजारांचा समूह आहे. म्हणजे आपण जवळपास त्याच्यात 500 ते 1000 वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतील असं म्हणू शकतो. आता दारूमुळे कॅन्सर होऊ शकतो का? तर हो. दारू पिणाऱ्यांमध्ये यकृताचा कॅन्सर व्हायचं प्रमाण डेफिनेटली जास्त आहे. स्मोकिंगमध्ये फुफ्फुसाचा कर्करोग व्हायचं प्रमाण खूप जास्त आहे. आणि तंबाखू आणि कर्करोग यांचा डायरेक्ट रिलेशन एस्टॅब्लिश झालेलं आहे. त्यामुळे त्याबाबत कुठलाही संशय आपल्याला नाही. किमोथेरपी ही अत्यंत मेजर्ड डोसेसमध्ये दिली जाणारी रसायनं आहेत. त्यांचे साईड इफेक्ट्स काय होतात, किती टक्क्यांमध्ये होतात, काय इंटेन्सिटीने होतात, याचा सगळ्याचा पूर्ण अभ्यास झालेला असतो. त्यामुळे इट इज एक्स्ट्रीमली सेफ अँड बेसिकली इट इज लाईफ सेव्हिंग. तुमच्या सगळ्यांचं देसी पॉडवरती पुन्हा एकदा स्वागत करतो. आजपर्यंत आपण बऱ्याच विषयांवरती बोललो आहे, पण आजचा विषय हा थोडा वेगळा आहे. आज आपण बोलणार आहोत कॅन्सर या आजारावरती. हा एक असा आजार आहे की ज्याचं नाव घेतलं ना तरी खूप काळजी वाटते. पण तुम्हाला माहिती आहे का, हेही तितकंच खरं आहे की अनेक पेशंट्स आज जगत आहेत. आज अनेक पेशंट्स बरे होत आहेत, कारण त्यांच्या मागे उभा असतो एक विश्वासू आणि एक अनुभवी डॉक्टर. आणि आपण आजच्या पॉडकास्टमध्ये अशाच एका इन्स्पायरिंग डॉक्टरांना बोलवलं आहे. त्यांचं नाव आहे डॉक्टर अनंतभूषण रानाडे. डॉक्टर रानाडे हे अविनाश कॅन्सर क्लिनिकचे डायरेक्टर आणि भारतातील एक लीडिंग अँड रिस्पेक्टेड मेडिकल ऑन्कोलॉजिस्ट आहेत. त्यांनी गेल्या 25 वर्षाहून अधिक काळ कॅन्सरला लढा दिलाय. केवळ पेशंटसाठीच नाही, तर संपूर्ण मेडिकल कम्युनिटीसाठी. डॉक्टर रानाडे हे टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई येथून ट्रेंड आहेत आणि त्यांनी BJ मेडिकल कॉलेज पुणे येथून त्यांची MD केली आहे. ते अनेक नॅशनल आणि इंटरनॅशनल कॉन्फरन्सचे स्पीकर राहिले आहेत आणि त्यांनी 50पेक्षा जास्त रिसर्च पेपर आणि क्लिनिकल ट्रायल्समध्ये भाग घेतला आहे. त्यांनी सुरू केलेलं डेसिमेट C फाउंडेशन मार्फत आज अनेक फ्री कॅन्सर डिटेक्शन कॅम्प्स, अवेअरनेस प्रोग्राम्स अँड केअर गिव्हर सपोर्ट ग्रुप्स चालू आहेत. होप, हिलिंग आणि ह्युमॅनिटी हेच त्यांच्या कामाची त्रिसूत्र आहेत. चला तर मग ऐकूया आज त्यांच्या विलक्षण प्रवासाची कहाणी ओनली ऑन देसी पॉड. डॉक्टर रानाडे, वेलकम टू देसी पॉड. हाऊ आर यू सर? मी मस्त आहे. तुम्ही कसे आहात? सर, मी खूप एक्सायटेड आहे आजच्या एपिसोडला घेऊन, कारण आजच्या एपिसोडमध्ये आपण बोलणार आहोत कॅन्सर या विषयावरती, म्हणजे कर्करोग. आणि कॅन्सरला घेऊन आहे ना सर, खूप साऱ्या ना मिसकन्सेप्शन्स आहेत किंवा कॅन्सरला घेऊन खूप भीती आहे लोकांच्या मनात. तर त्या संदर्भात बोलायला मला स्वतःला खूप आवडेल. तर कसं आहे, कॅन्सर किंवा कुठलाही जो भीतीदायक विषय असतो ना, त्याच्याबद्दल मिसकन्सेप्शन्स ही असतातच. आपण कोविडमध्ये पाहिलं आहे, वाटेल त्या बातम्या येत होत्या आणि सगळ्या कपोलकल्पित होत्या, सगळ्या म्हणजे मेजॉरिटी त्यातल्या. तसंच थोडंसं कॅन्सरच्याही बाबतीत आहे की कॅन्सरबद्दल चुकीची माहिती बऱ्याच प्रमाणात पसरवली जाते. का पसरवली जाते, कशी पसरवली जाते जाऊ दे, पण त्याच्याबद्दल माहिती असणं त्यामुळे खरोखरीच आवश्यक आहे. राईट सर. म्हणून मला तुम्हाला सगळ्यात बेसिकपासून सुरुवात करायची आहे की जरूर. नेमका कॅन्सर म्हणजे काय, काय बदल होतात शरीरामध्ये? सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक लक्षात घ्यायला पाहिजे की कॅन्सर हा एक आजार नाही आहे. कॅन्सर हा एक आजारांचा समूह आहे. म्हणजे आपण जवळपास त्याच्यात 500 ते 1000 वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतील असं म्हणू शकतो. सध्या आपण ज्याला कॅन्सर म्हणतो तो आजार म्हणजे काय, की शरीरात अशा प्रकारच्या पेशी तयार होऊन राहतात ज्या मरत नाहीत. सर्वसाधारणपणे आपल्या शरीरात कुठलीही जी पेशी असते ती जेव्हा जन्माला येते तेव्हाच तिचं मरण केव्हा होणार आहे हे ठरलेलं असतं आणि त्याला प्रोग्रॅम्ड सेल डेथ किंवा एपोप्टोसिस असा शब्द आहे. कॅन्सरच्या पेशी ह्या काही त्याच्यात घडलेल्या बदलांमुळे मृत्यू पावत नाहीत आणि तशाच राहतात. त्या नॉर्मल फंक्शनिंग आहे त्या पेशींचं नसतं. म्हणजे पांढऱ्या पेशी समजा असल्या तर त्यांचं जे काय शरीराची डिफेन्स सिस्टीमचं काम आहे ते करत नाहीत. आकडा वाढत जातो आणि उपयोग काही नसतो. आणि कॅन्सरचं आणखीन एक लक्षण म्हणजे तो एका ठिकाणहून रक्ताद्वारे दुसऱ्या ठिकाणी पण जाऊ शकतो. त्यामुळे कॅन्सर हा आजारांचा समूह आहे. आपण आज त्याला नाव देताना हा स्तनांचा कर्करोग, हा फुफ्फुसांचा कर्करोग असं नाव देतोय. ॲक्च्युली आपली जी जनुकं असतात त्या जनुकांमध्ये घडलेल्या पॉईंट चेंजेस, ज्याला इंग्रजीत म्युटेशन म्हणतो आपण, त्या म्युटेशन्समुळे हे कॅन्सर होतात. ओके, राईट सर. भारतामध्ये किती प्रकारचे कॅन्सर्स आत्ता तुम्हाला आढळतात किंवा तुमच्या रोजच्या टेस्ट? भारतामध्ये सगळ्याच प्रकारचे कॅन्सर्स आढळतात. म्हणजे जे जे जगात रिपोर्टेड आहेत ते भारतातही आढळतात. त्याला काही अपवाद असे आहेत की मेलानोमा नावाचा जो स्किन कॅन्सर आहे, जो फेअर स्किन लोकांच्यात म्हणजे गोऱ्यांच्यात जास्त दिसतो किंवा त्यांना उन्हाचा त्रास जास्त होतो. आपल्याकडे मेलानिन जास्त असल्यामुळे कम्पॅरेटिव्हली ते कॅन्सर्स दिसत नाहीत.
पण काही कॅन्सर्स आपल्याकडे खूप जास्त प्रमाणात दिसतात जे त्यांच्याकडे दिसत नाहीत. आणि त्यातलं अगदी मेजर उदाहरण म्हणजे तंबाखूशी रिलेटेड जे कॅन्सर्स आहेत ते भारतात जर पुरुषांमधले पहिले 5 कॅन्सर्स कुठले असं आपण बघायला गेलो तर तंबाखूशी रिलेटेड हेड अँड नेक म्हणजे मानेच्या या कॉलर बोन्सच्या वरचे जे कॅन्सर्स आहेत मेंदूचे सोडून ते कॅन्सर्स हे क्रमांक 1 वर आहेत. आणि ते त्यातले बरेचसे हे टोबॅकोला ॲट्रिब्यूट केले जातात. तंबाखूमुळे तंबाखूजन्य कॅन्सर्स ते आहेत. अच्छा. इथे एक छोटीशी गोष्ट नमूद करतो की तंबाखूचं सेवन हे 7 प्रकारे करता येतं. आणि ते बरं. 7ही प्रकार मी आता नक्की सांगणार नाही आहे कारण ज्यांना ते माहिती नसतील ते बरंच आहे. पण अच्छा. आपण म्हणतो की तपकीर, सिगारेट ओढणं, बिडी ओढणं, तंबाखू खाणं, चघळणं याच्या बरोबरीने आणखीनही काही प्रकारे तंबाखूचं सेवन होतं. आणि त्यातलं कुठलंही तंबाखूचं सेवन हे वाईटच आहे. आणि तंबाखू आणि कर्करोग कॅन्सर यांचा डायरेक्ट रिलेशन एस्टॅब्लिश झालेलं आहे. ओके. त्यामुळे त्याबाबत कुठलाही संशय आपल्याला नाही. दुर्दैवाने आपल्यासारख्या ज्या डेव्हलपिंग कंट्रीज आहेत त्या आपल्या देशांमध्ये हे खूप मोठ्या प्रमाणावर आहे. स्त्रियांमध्ये बघायला गेलं तर पूर्वी आपल्याकडे ग्रीवा ज्याला म्हणतो, आता ग्रीवा म्हटल्यावर तो शब्दच कुणाला माहिती नसतो. हो. ग्रीवा म्हणजे गर्भाशयाचं मुख. तर गर्भाशयाच्या मुखाचे जे कॅन्सर्स असतात म्हणजे सर्व्हिक्स इंग्रजीत ज्याला म्हणतात त्याचे स्त्रियांमध्ये जास्त होते. पण आता सर्व रजिस्ट्रीजमध्ये ब्रेस्ट कॅन्सर क्रमांक 1 वर गेला आहे. आणि त्याचं उघड कारण असं आहे की लाईफस्टाईल चेंजेस. ओके. कारण कॅन्सर हा लाईफस्टाईलशी रिलेटेड आजार आहे, क्लोजली रिलेटेड आजार आहे. आणि त्यामुळे लाईफस्टाईल जसजशी आपली बदलत चालली आहे तसतसे ते कॅन्सर्स आता आपल्याला जास्त दिसायला लागलेत. म्हणजे स्त्रियांमध्ये पहिला आता ब्रेस्ट कॅन्सर, दुसरा जो आहे तो ग्रीवेचा मी म्हटलं तसा, आणि मग तिथून पुढे तिथेही तंबाखूजन्य कॅन्सर्स आहेत. आपल्याला असं वाटतं की स्त्रियांमध्ये तंबाखू सेवनाचं प्रमाण कमी असेल तर ते पुरुषांपेक्षा असतं कमी, पण कमी नाही आहे ते कुठल्याही अर्थाने. अच्छा. मोठ्या प्रमाणावर मिश्रीचा वापर होतो. आणि अनेक वेळेला असं असतं की सकाळी मिश्री लावल्याशिवाय मला होतच नाही. ओके. आणि हा थोडा सवयीचा भाग असतो. पण या सगळ्या वाईट सवयी आहेत आणि त्यामुळे हे कॅन्सर्स होतात. फुफ्फुसाचे कॅन्सरसुद्धा आता मोठ्या प्रमाणावर दिसायला लागले स्त्रियांच्यात पुरुषांच्यात. पूर्वी आता मी जेव्हा प्रॅक्टिसला सुरुवात केली तेव्हा मला प्रॉस्टेट कॅन्सर हा कधीतरी एखादा यायचा. आता दररोजच्या ओपीडीजमध्ये 1 ते 2 प्रॉस्टेट कॅन्सरचे नव्याने रुग्ण येतातच. आणि जो प्रॉस्टेट कॅन्सर पूर्वी श्रीमंतांचा किंवा डेव्हलप्ड वर्ल्डचा मानला जायचा तो आता आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर दिसतो. आपल्याकडे काय झालंय, आपल्याकडे पार्ट ऑफ द पॉप्युलेशन इज डेव्हलप्ड. म्हणजे ते प्रगत देशांसारखं आहे आणि पार्ट ऑफ द पॉप्युलेशन इज डेव्हलपिंग कंट्रीज सारखं. बरोबर. म्हणजे भारताला जिथे आपण अजून समजतो तिथलं असं आहे. त्यामुळे आपल्याला दोन्हीकडचे कॅन्सर्स आपल्या देशात दिसू शकतात. आणि आपल्या देशात रजिस्ट्रीजची थोडी कमी आहे. म्हणजे जेवढ्या रजिस्ट्रीज असायला पाहिजे तेवढ्या नाहीत. चांगल्या प्रकारच्या रजिस्ट्रीज या 10 ते 12 आज देशात आहेत. आणि पैकी ग्रामीण रजिस्ट्री बार्शीची एकच आहे. बरं. आणि आपण असं कायम म्हणत आलो आहे की आपल्याकडे रजिस्ट्रीमध्ये जेवढे कॅन्सर्स येतात त्याच्या कितीतरी पट ते लोड असू शकेल. बरं. तर आज मितीला आपण 14 ते 16 लाख नवीन कॅन्सरचे रुग्ण नव्याने डायग्नोज होतात असं म्हणतो दरवर्षी. ओके. आणि हे ह्यूज लोड आहे. म्हणजे मला तर असं वाटतं की 16 लाखाच्या पेक्षा तो आकडा कितीही मोठा असू शकेल. कारण आज जिथे कॅन्सर तज्ज्ञच पोचलेले नाहीत असे भारतात खूप भाग आहेत. त्यामुळे तिथे पेशंटला रुग्णाला काय होतंय आणि जो होता तो कॅन्सर आहे का हे कळायला काही मार्ग नाही आहे. त्यामुळे तो आकडा मोठा आहे. इट्स लाईक अन एंडेमिक. आपण एपिडेमिक एंडेमिक हे शब्द शिकलो कोविडमध्ये. कोविडनी बऱ्याच गोष्टी शिकवल्या त्यातले हे 2 शब्द आहेत. तसं आता कॅन्सरचं एपिडेमिक यायला लागणार आहे का काय असं म्हणण्याजोगी परिस्थिती आहे. ओके सर, तुम्ही मला ना काही कारणं सांगितली ज्याच्यामध्ये लाईफस्टाईल आणि टोबॅको कन्झम्पशन किंवा तंबाखूचं सेवन आलं. त्या व्यतिरिक्त अजून काय काय कारणं असू शकतात? आपण कॅन्सरची कारणं बरीच असतात. पण त्याचं जर ब्रॉडली आपण वर्गीकरण करायचं म्हटलं तर वर्गीकरण करताना जे फॅमिलियल कॅन्सर्स आहेत म्हणजे जे अनुवंशिक आहेत असं आपण म्हणतो ते एक प्रकारचे झाले. दुसरे प्रोफेशनल हॅझार्ड्स म्हणजे याच्यात ॲस्बेस्टॉसशी काम करणारी लोकं. अच्छा. किंवा ज्यांचा केमिकल इंडस्ट्रीशी संबंध येतो ती लोकं असतील तसे प्रोफेशनल हॅझार्ड्स होऊन कॅन्सर होणारी लोकं. तिसरे जे आहेत ते सवयींमुळे होणारी लोकं. आणि चौथे ज्याला काही कारण ॲट्रिब्यूट करता येत नाही म्हणजे त्याला ह्या कारणामुळे कॅन्सर झाला आहे असं नाही म्हणतात अशी लोकं. असे 4 ब्रॉडली गट आपण बोलण्यासाठी कन्सिडर करू शकतो. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आहे
जो आपल्या लाईफस्टाईलशी संबंधित आहे तो. कारण त्यातल्या बऱ्याच गोष्टी अशा आहेत की ज्या आपण स्वतःसाठी करू शकतो. म्हणजे मी स्वतःसाठी चांगलं दिसण्यासाठी चांगले कपडे घालणं, चांगलं हे करणं ते करणं, याच्यापेक्षा मी जर नियमित व्यायाम केला, मी जर व्यवस्थित खाणं पिणं ठेवलं, नको त्या सवयी ज्याच्यात दारू सिगरेट तंबाखू या आहेत, या लागू दिल्या नाहीत, तर खूप मोठ्या प्रमाणावर या कॅन्सरच्या लोडला आळा बसू शकतो. आणि त्याचं जे फायनान्शियल गणित आहे ना पुढचं सगळं, मी गणिताबद्दल बोलू नये, पण जे गणित आहे ते फार भयंकर आहे. म्हणजे आपल्याकडे त्या ट्रीटमेंट्सवर केला जाणारा खर्च हा खूप आहे आणि तो फारसा रिवॉर्डिंग नाही आहे. ओके. कारण हे टोबॅको रिलेटेड कॅन्सर्स किंवा हे जे कॅन्सर्स आहेत त्याच्या डायग्नोसिसला होणारा उशीर किंवा हेड अँड नेकचे मगाशी आपण कॅन्सर्स म्हटलं, त्यांच्या ज्या जागा असतात त्यांनी तिथला भाग तो काढून टाकला जाणं, त्यामुळे शरीरातला मोठा भाग काढला जातो, विद्रुपता येते किंवा तो न काढता आल्यामुळे तो पुढे जातो आणि शेवटी सगळ्यात त्याच्यात मृत्यू येऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी खूप भयानक आहेत. ते मृत्यू पेनफुल असतात आणि त्याच्यावर होणारा खर्चही खूप असतो. त्यामुळे ह्या काही गोष्टी अशा आहेत ज्या आपण जर का ठरवल्या तर त्या टाळू शकतो. अनुवंशिक येणारे जे आजार आहेत त्याच्याबद्दलही आता बरंच आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यातलं अगदी उदाहरण द्यायचं झालं तर ब्रेस्ट कॅन्सरचं उदाहरण देता येईल की ब्रेस्ट कॅन्सर हा काही प्रमाणात, मला प्रेक्षकांना एक नक्की सांगायला आवडेल की प्रत्येक ब्रेस्ट कॅन्सरचा रुग्ण हा अनुवंशिकच असतो असं नाही. रादर जास्त प्रमाणात तो अनुवंशिक नसतो, पण काही प्रमाणात तो अनुवंशिक असतो. त्यामुळे प्रत्येकीने मला कॅन्सर झाला म्हणजे माझ्या मुलीला होणार का, किंवा माझ्या आईला झालं म्हणजे मला होणार का, असं धरायची गरज नाही. पण त्या वेळेला तज्ज्ञांना भेटून निराकरण करून घेता येतं की तो फॅमिलियल आहे का नाही, आणि त्याप्रमाणे पुढे सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि तो फॅमिलियल असण्याचा धोका जर असला तर तो टाळण्यासाठी आता काही थोड्या प्रमाणात त्याच्यात उपचारही करता येतात. आणि यातलं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे अँजेलिना बाई जोली. त्यांच्यामुळे भारतात खूप मोठ्या प्रमाणावर जागरूकता आली की अशा प्रकारच्या एक्सटेन्सिव्ह सर्जरीजनी हे टाळता येईल का. तशा गोष्टी करता येऊ शकतात. ओके सर, अजून कॅन्सर टाळण्यासाठी जसं तुम्ही म्हणालात की नियमित व्यायाम केला पाहिजे किंवा अर्ली डिटेक्शन इज वन ऑफ द केस, तर अजून काही आपल्याकडे हे आहेत की ज्याच्याने आपण टाळू शकतो? या प्रश्नात दोन भाग आहेत. अर्ली डिटेक्शन हा कॅन्सर झाल्यावरचं अर्ली डिटेक्शन आहे. म्हणजे टाळायचा जर आपण विचार करत असलो तर आपण इतर गोष्टींचा विचार करू शकतो. त्याच्यात परत दोन भाग करता येतात की काय मी करायला पाहिजे टाळायला. तर त्याच्यात व्यायाम हा प्राधान्याने मी त्याचा उल्लेख करेन. आणि काही डेटा त्याच्यात असा आहे की व्यायामाचे वेगवेगळ्या प्रकारचे प्रकार आहेत, 5-6 प्रकार व्यायामाचे सांगता येतात की त्याच्यात स्ट्रेचिंगचा असेल, स्ट्रेंथनिंगचा असेल, डायनॅमिक एरोबिक एक्सरसाइज असेल. तर त्यातला जो स्ट्रेंथनिंगचा प्रकार आहे तो जास्त उपयोगी ह्याच्यात पडू शकतो. पण ओव्हरऑल व्यायाम हे अत्यावश्यक असणारी गोष्ट आहे. दुर्दैवाने रेग्युलरली आयुष्यभर व्यायाम करणारी लोक आपल्याकडे खूप कमी आहेत आणि व्यायामाची गोळी नाही मिळत किंवा डॉक्टरकडे गेल्यावर चला मला एक इंजेक्शन द्या व्यायामाचं, असं नाही करता येत. तो स्वतःला करायला लागतो आणि तो फारसा केला जात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आहारातल्या सवयी. आहारातल्या सवयीमध्ये नियमित सकस आहार घेणं हे अगदी महत्त्वाचं असतं. आणि त्याच्यात सुद्धा आता नव्याने आपल्याला माहिती झालेलं आहे की स्थूलता ज्याला म्हणतो किंवा स्थौल्य, ते कॅन्सरशी डायरेक्टली रिलेटेड आहे. त्यामुळे जाडी वाढणं किंवा न वाढू देण्यासाठी करायच्या ज्या गोष्टी आहेत व्यायामाच्या बरोबरीने आहारात करायचे बदल, हे आपण निश्चित करू शकतो. इनफॅक्ट आहाराशी रिलेटेड मेटाबॉलिक सिंड्रोम नावाची एक संज्ञा वापरली जाते ज्याच्यात 25-30 आजार आहेत आणि हे सगळे लाईफस्टाईलशी निगडीत आहेत. तर ते आजार जर एकत्रित टाळायचे असले तर आपण डेफिनेटली आहाराकडे दिलेलं लक्ष आणि व्यायामामुळे ते टाळू शकतो. आणि म्हणून ते टाळावेत जरूर. ह्या करण्याच्या गोष्टी आणि न करण्याच्या गोष्टी म्हणजे व्यसनं. आता दारूमुळे कॅन्सर होऊ शकतो का, तर हो. दारू पिणाऱ्यांमध्ये यकृताचा कॅन्सर व्हायचं प्रमाण डेफिनेटली जास्त आहे. स्मोकिंगमध्ये फुफ्फुसाचा कर्करोग व्हायचं प्रमाण खूप जास्त आहे. बरेच वेळा म्हणतात की आमका 100 वर्ष स्मोक करत होता त्याला काहीच नाही झालं. तर त्याच्यात असं असतंच. म्हणजे स्मोक करणाऱ्या प्रत्येकाला कॅन्सर होतो असं नाही. पण आपण 100चे समजा 2 गट घेतले तर धूम्रपान करणारा जो गट असतो त्याच्यात जास्त प्रमाण सापडतं कॅन्सरचं. आणि आणखीन एक याच्यात उलटी गोष्ट आहे की ज्यांच्यात कॅन्सर सापडतो ना फुफ्फुसांचा, त्यांच्यापैकी खूप पेशंट्स हे स्मोकर्स असतात. त्यामुळे त्याचं उलटं रिलेशन पण आहे.
तसंच तंबाखूचं सेवन, आणि तंबाखूच्या सेवनात गुटखाच वाईट, अमकंच वाईट असं नाही. तंबाखू जितकी वाईट तितकीच सुपारी पण वाईट आहे, तितका अच्छा. चुना पण वाईट आहे. ओके. त्यामुळे मला हे चालतं आणि ते चालतं आणि ह्यानी होत नाही आणि त्यानी होत नाही. जसं डायबिटीसमध्ये म्हणतात की साखर नको पण गूळ चालेल आणि मध चालेल, 19-20चा सुद्धा फरक नाही आहे फरक नाही त्याच्यात. ते एकच आहे. तसंच हे आहे की कुठल्याही प्रकारे टोबॅको नको. आता तपकिरीचं कोणीतरी सांगू शकते की तपकीर तर नाकात तर जाते, तर तिथले कॅन्सर्स होऊ शकतात. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी टाळणं किंवा एखाद्याच्या जर का वर्क प्लेसमध्ये कुठलं तरी हॅझार्डस केमिकल आसपास आहे तर तिथे मास्क वापरणं वगैरे अशा गोष्टी करता येतात. आता या सगळ्या गोष्टींवर रेग्युलेशन्स आहेत की एमिशन्सची प्रमाणं किती असावीत, काय असावीत, त्याचा विचार करावा प्रत्येकाने आणि ते पाळावं. ओके. सर, कॅन्सरला घेऊन खूप साऱ्या ना गैरसमज आहेत लोकांमध्ये, किंवा असं म्हणतात की मोबाईल जास्त वापरल्याने कॅन्सर होतो, तर किंवा दुसरं उदाहरण म्हणजे तुम्ही द्यायला तर स्ट्रेस एक आहे की स्ट्रेसमुळे खूप कॅन्सर होतो, खूप राग येतो एखाद्याला तर त्याच्यामुळे कॅन्सर होतो. तर ह्याच्यात नेमकं सत्य काय आणि ह्याच्यात गैरसमज काय आहेत की आणि एकदम खूप प्रश्न विचारलेत. आपण आधी त्यातल्या पहिल्या भागावर जाऊ. म्हणजे मोबाईल फोन्स. सुरुवातीच्या काळात जेव्हा मोबाईल फोन्स अपस्विंगवर होते तेव्हा असं वाटत होतं की ह्याच्यामुळे मेंदूचे कॅन्सर्स होतील का. पण असा कुठलाही डेटा आत्ता आपल्याकडे अवेलेबल नाही जगभरात की ज्याच्या डायरेक्ट कोरिलेशन मोबाईल फोनचा यूज किती वेळ, काय, कसा, कुठे, म्हणजे मी कानाला लावला तर होतो का, मी कानाला दुसरं काहीतरी लावलं आणि वायरलेस हातात ठेवला तर होत नाही का वगैरे, असं कुठेही काही सापडलेलं नाही आहे. मोबाईल्सच्या बाबतीत WHO ने क्लिअर कट गाईडलाईन्स दिलेले आहेत की तुम्ही जो काय रुटीन मोबाईलचा वापर असतो तो जरूर करावा. आजच्या क्षणाला त्याच्यावर कुठलीही वॉर्निंग नाही, पण कमी तो वापर करणं केव्हाही चांगलं आहे. म्हणजे, आणि तो करायचाच असला तर मग खरोखरीच कानाला दुसरी यंत्र लावून, म्हणजे छोटं लावा मोठं लावा, दुसरी यंत्र लावून मोबाईल लांब ठेवणं, झोपायच्या वेळेस मोबाईल बंद करून लांब ठेवणं, अशा गोष्टी करता येऊ शकतात. मोबाईल टॉवर्सबद्दल फार इंटरेस्टिंग माहिती आहे की सुरुवातीला काही स्टडीजमध्ये असं सापडलं होतं. मला इथे आणखीन एक गोष्ट नमूद करायची आहे. नक्कीच. आमच्याकडे ह्या ज्या वॉर्निंग्स येतात किंवा जो खरा डेटा असतो, जी खरी उत्तरं असतात ना, ती खूप मिळणं अवघड असतं, कारण याच्यात रिसर्च करायला लागतो. आणि हा सगळा जो रिसर्च होतोय हा रिट्रोस्पेक्टिव्ह अनालिसिस ज्याला म्हणतात तशा प्रकारे होतो. म्हणजे जे घडून गेलंय त्याचा अभ्यास केलेला असतो हा. आणि त्याच्यात असं सापडलं की उंदरांमध्ये मोबाईल टॉवरच्या जवळ असणाऱ्या उंदरांच्यात कॅन्सर्स होऊ शकतील का. अच्छा. परत उंदरांमधले स्टडीज हे ह्युमन्समध्ये रेप्लिकेट झालेले नाहीत. त्यामुळे WHO ने अत्यंत शहाणपणा करून पॉसिबल रिस्कमध्ये अजून मोबाईल टॉवरचं नाव घातलंय. अच्छा. रिस्क शून्य आहे का, तर नसणारच आहे हेही सिद्ध झालेलं नाही, पण आहे किंवा असणारच आहे हेही सिद्ध झालेलं नाही. आजचा जो डेटा आहे तो सांगतो की असू शकेल पॉसिबल रिस्क, आणि म्हणून त्याच्यासाठी सेफ्टी नॉर्म्स ठरवण्यात आलेत. आणि हे जे सेफ्टी नॉर्म्स आहेत ते बहुतेक सगळ्या कंपन्या पाळतात अशा अर्थाचं डॉक्युमेंटेशन आहे. आता याच्यात इतके इफ्स अँड बट्स आहेत की कंपन्या ते पाळतात का, त्यांना ते माहिती आहे का, पण आय एम शुअर ते माहिती असतं. आणि त्यामुळे उगीच काळजी याच्यात करू नये की मी मोबाईल टॉवरच्या जवळ राहतो किंवा मी मोबाईलची फार सवय आहे. मोबाईलची जी सवय आहे त्याच्यात मला असं वाटतं आपल्या मानेच्या स्नायूंचं काय होतं याचा आधी विचार करावा. आपण सगळे मान अशी झुकवूनच आजकाल वावरत असतो. तर तो धोका आजच्या मितीला नाही. जेव्हा त्याचा डेटा मॅच्युअर होईल किंवा कोणीतरी त्याच्यात लक्ष घालून काम करेल तेव्हा असं सांगता येईल की एवढ्या सॅम्पल साईजमध्ये हा डेटा आलेला आहे आणि हा वापर करा किंवा करू नका, जे काय असेल ते. आणखीन एक अशीच गोष्ट आहे ती म्हणजे मायक्रोवेव्ह ओव्हन. सुरुवातीला त्याच्याबद्दलही खूप वावड्या उठल्या होत्या असं मी नाही म्हणणार, पण कन्सर्न दाखवला गेला होता की ते काय जे पाण्याचे मॉलिक्युल्स असतात ते हलतात वगैरे. तर त्याच्याही बद्दल सेफ्टी रेंज आलेली आहे आणि त्याच्यातच सगळे मायक्रोवेव्हज काम करतात. त्यामुळे त्याच्याही बद्दल WHO ने हरी झंडी दाखवलेली आहे. आणि मायक्रोवेव्हचा वापरही करायला हरकत नाही. पण परत काही गोष्टी ह्या ज्या बेसिक त्यातल्या आहेत की जसं आपण तेल परत उकळू नये म्हणतो, त्याच्यात खाण्याच्या पदार्थात जर तेल असलं तर ते मायक्रोवेव्ह काय बाहेर काय, ते रिहीटिंग होतच आहे त्याचं. त्यामुळे ते शक्य तेवढं कमी करावं. पण आजकालच्या जीवनशैलीचा तो एक अविभाज्य भाग बनलेला आहे. म्हणजे आज मी जुन्या काळातल्यासारखी जीवनशैली नाही राहू शकत. त्यामुळे ह्या काही गोष्टी आपल्याला ऍक्सेप्ट करायला हव्या. तर दुसरं म्हणजे आहे की राग आणि स्ट्रेस. दुसरा जो मुद्दा आहे ना,
ह्याच्यावर जे काय पेपर्स पब्लिश झाले त्याच्यात परत हाच प्रॉब्लेम आहे. कसं होतं, कुठलाही क्लिनिकल रिसर्च करताना जो मुद्दा आपण तपासत असू तो मुद्दा सोडून इतर मुद्दे दोन्ही गटांमध्ये मॅच व्हायला लागतात. हं. आणि दोन्ही गटांच्यात ते मॅच व्हायचे तर असे गट मिळणार कसे, आणि ते मिळत नाहीत. आणि त्याच्या पुढे जाऊन मानसिक आजारांबद्दल किंवा स्ट्रेसबद्दल वगैरे आपण जेव्हा बोलतो तेव्हा तुम्ही जर हिस्ट्री घ्यायला गेलात रुग्णांची तर बहुतेकाला प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी मानसिक धक्का, लहान वयात आईवडिलांनी मारलेलं असू शकतं, लहान वयात लाड झालेले असू शकतात, लहान वयात नको ते दृश्य पाहिलेलं असू शकतं, धक्का कशानेही बसू शकतो. आणि त्यामुळे तो धक्का बसला म्हणून आता कॅन्सर झाला हे कोरिलेट करणं खूप अवघड आहे. म्हणजे त्याच्यात काय लक्षात आलं, जे अभ्यास गट तयार केले होते त्याच्यात प्रत्येकालाच काही ना काहीतरी धक्का बसलेला होता. पण जो आपण दुसरा गट म्हणतो ज्यांना कॅन्सर झालेला नव्हता त्यांच्यातही ते धक्के बसलेले होते. बरं. सो देर वॉज अगेन नो क्लिअर कट वन ऑन वन रिलेशन दॅट कुड बी फाउंड. पण एक गोष्ट इथे नक्की नमूद करावीशी वाटते की ज्यांना स्ट्रेस असतो किंवा ज्यांचा स्वभाव जसा असतो त्यांना कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये त्या स्वभावावर जर कंट्रोल करता आला तर त्याचा उपयोग खूप होतो. कारण स्ट्रेस म्हणजे काय, स्ट्रेस म्हणजे मला हवी असणारी गोष्ट न मिळणं किंवा न घडणं आणि मला नको असणारी गोष्ट घडणं. आणि हे रोजच्या आयुष्यात आपल्या घडत आहे. समर्थ सांगून गेले ते आपण आठवूया की जगी सर्व सुखी असा कोण आहे. आता सुख कशात मानायचं आणि दुःख कशात मानायचं त्याचा तो भाग आहे. पण संतुलन जर मनाचं राखता आलं तर केव्हाही बरं. अनेक याच्यात प्रवाद विवाद आहेत की रागीट माणसाला जास्त त्रास होतो, पण तशा कुठल्याही प्रकारचा डेटा परत उपलब्ध नाही. त्यामुळे रागीट माणसांनी कमी राग आणावा का, तो हो, पण त्याचा याच्याशी संबंध नाही. अच्छा. तर तिसरं म्हणजे ना, आता तुम्ही मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये म्हणा किंवा याच्यात तर खूप अवेअरनेस आलाय की आपण जे पार्सल फूड घेतो किंवा चहा कॉफी जे आपण प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये घेतो म्हणजे त्याच्यानेही म्हणे आजकाल होतोय. तर परत हे सगळे जे प्रश्न आहेत ना हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीत खूप जनरेट पण होतात. मी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचं एक वेगळं उदाहरण देतो की मी 5-6 वेळा तरी, आणि मला माहिती नाही पण काही ठराविक काळानंतर ते रिपीट होत जातात. म्हणजे मध्ये असा एक मेसेज आलेला होता की लिंबू फ्रीजमध्ये ठेवावं, फ्रीझरमध्ये. अच्छा. आणि ते लिंबू नंतर बाहेर काढून किसावं आणि त्याचं कशाबरोबर तरी सेवन करावं की कॅन्सर होत नाही. एवढं सोपं नसतं हो. कॅन्सर हा एकतर एक आजार नाही, तो आजारांचा समूह आहे. तो वेगवेगळ्या कारणांनी होतो, त्याच्या ट्रीटमेंट्स वेगळ्या आहेत. इतकं सोपं जर असतं की लिंबू किसून तो बरा झाला तर खूप सोपं झालं असतं. जेवणाच्या बाबतीत मी एक सांगेन की जो आहार म्हणजे फास्ट फूडचा तुम्ही उल्लेख केलात, तुम्ही चहा कॉफीचाही केलात की प्लास्टिकचा त्या किती धोका आहे, तर प्लास्टिकचा धोका आहेच हे आपल्याला माहिती आहे. पण तो प्रमाणित जर असला, कुठेच प्लास्टिकचा संबंध येऊ द्यायचा नाही हे आजच्या युगात शक्य नाही आहे. त्यामुळे तो किती येऊ द्यायचा, काय येऊ द्यायचा हे ज्याचं त्यांनी ठरवायचं आहे. पण परत डायरेक्ट की प्लास्टिक कोटेड कपमधनं कॉफी पिणाऱ्या माणसांमध्ये होतो आणि दुसऱ्यांच्यात होतो असं परत डायरेक्ट कोरिलेशन नाही. आणि ते येणंही खूप अवघड आहे. याच्यात कसं होतं, 2 प्रकारचे जे वादी आणि प्रतिवादी आहेत ना ते आपापल्या आर्ग्युमेंट्सना सपोर्ट करत असतात आणि आपापल्याला जे वाटतं ते मुक्त जिभेनी सांगत असतात. ते चांगलं आहे असंही नाही. म्हणजे जे फूड ग्रेडचं प्लास्टिक असतं त्याच्यात पाणी समजा नॉर्मल रूम टेम्परेचरला असणार असलं आणि गार होणार असलं तर चालू शकेल, पण ते जर तापणार असलं तर त्याच्यातल्या रिॲक्शन्स, आता तुमचा स्वतःचा केमिस्ट्रीतला अभ्यास आहे तर त्यातल्या रिॲक्शन्स डेफिनेटली वेगळ्या घडतात. आणि कार्सिनोजेन्स हे हजारो आहेत या जगात. म्हणजे खोटे रंग जे असतात, रादर खाण्याचे रंग मी म्हणतोय, ते सुद्धा कार्सिनोजेनिक असतात. हिरवी वगैरे मिठाई दिसली तर नका खाऊ, कारण हिरवी, लाल, निळी असे जे अट्रॅक्टिव्ह भयंकर रंग असतात ते खूप भयंकर असू शकतात. त्यामुळे ते कार्सिनोजेन म्हणजे ज्याने कॅन्सर होऊ शकतो असे पदार्थ खूप असतात. तसाच भाग ह्या प्लास्टिकचा आहे. आता तसं पाहायला गेलं तर त्या प्रकारे जर आपण गोष्टी बंद करायच्या तर काच हा एक आणि मेटलचा दुसरा भाग आपल्याकडे आहे. पण काही मेटल्समुळे सुद्धा आजार इतर होऊ शकतात. त्यामुळे ट्रेडिशनली जे वापरत आलो आहे त्यातल्या जेवढ्या गोष्टी आपल्याला शक्य होतील तेवढ्या आपण कराव्यात हे त्याचं उत्तर. कमिंग टू फास्ट फूड, फास्ट फूडचं डायरेक्ट लिंकेज ओबेसिटीशी आहे आणि ओबेसिटीचं डायरेक्ट लिंकेज हे कॅन्सरशी आहे. सो हा त्याचा दूरचा नातेवाईक आहे असं आपण म्हणूया.
आणि जेवढं म्हणून फास्ट फूड टाळता येईल तेवढं ते चांगलं. इनफॅक्ट याच्याबद्दल एक फार छान स्टडी पूर्वीच प्रसिद्ध झाला आहे. जपानी लोकांमध्ये ब्रेस्ट कॅन्सरचं रिस्क जगापेक्षा आणि अमेरिकेपेक्षा कमी असतं. जपानची जी पिढी अमेरिकेला मायग्रेट झाली त्या पिढीतही ते जपान एवढंच होतं. त्यांना जी तिथे मुलं झाली जपान्यांचंच आपापसात लग्न होऊन त्या पिढीतही ते जपान्यान एवढंच रिस्क होतं. पण जी तिसरी पिढी झाली त्याच जपान्यांची त्यांच्यात ते अमेरिके एवढं वाढलेलं होतं. अच्छा. आणि त्यावेळेला जपानमध्ये फास्ट फूड खूप कमी होतं. आता तुम्ही जपानमध्ये गेलात तर पेव फुटलेलं आहे फास्ट फूडचं. पण त्यावेळी जपान्यांसारखं अन्न जेवत होते ना. अमेरिकेत फास्ट फूड खूप जोरात होतं. मला असं वाटतं सगळ्याच आशियाई देशांमध्ये आता फास्ट फूडचं खरोखरी पेव फुटलेलं आहे. आणि जिथे तिथे फास्ट फूड असतं त्याच्यात तेलं कुठली वापरली जातात, ती किती वेळा वापरली जातात आणि चांगलं लागतंच फास्ट फूड. आणि त्याच्यात सगळ्या ज्या गोष्टी असतात त्याच्यामुळे वजन वाढण्याचा धोका नक्की आहे आणि त्याचा कॅन्सरशी रिलेशन आहे. ओके सर, आता कॅन्सरच्या ना मला ना अर्ली डिटेक्शन विषयी थोडं जाणून घ्यायचं आहे की कसं एखाद्याला समजू शकतं लवकरात लवकर. जनरली त्याचे 4 स्टेज आहेत, आपण मग अशी बोललो तसं. पहिल्या स्टेजला मला कळून घ्यायचं असेल तर मग मला शरीरात काय बदल होतात ते मला समजून घ्यायचे आहेत, किंवा त्याच्यासाठी काय काय टेस्ट आहेत किंवा काय काय आय थिंक स्क्रीनिंग्स असतात, तर त्याविषयी मला थोडं सांगाल का? जरूर. आपण आत्तापर्यंत जे बोललो ते कॅन्सरच्या प्रिव्हेन्शनबद्दल. म्हणजे कॅन्सर होऊ नये, टाळता येतो का, टाळायचा असला तर काय करू शकतो आपण, काय टाळू शकतो हे बोललो. आता सगळ्यात महत्त्वाची जर कॅन्सर बरं होण्यासाठीची स्टेज कुठली असली तर ती आहे अर्ली डायग्नोसिस. म्हणजे लवकर कॅन्सरचं निदान. त्याच्यात सर्वसामान्य माणसापेक्षा आम्ही कायम असं सांगत आलेलो आहोत की डॉक्टर्ससाठी एक मेसेज आहे की कुठलाही आजार जो आहे तो कॅन्सर नाही ना हा संशय तरी आधी डॉक्टर्सच्या मनात यायला पाहिजे. दुर्दैवाने आपल्याकडे काय घडतं की पेशंटच्या मनात तो येतो पण डॉक्टर्स म्हणतात नाही आहे आणि मग डायग्नोसिस उशीर होऊ शकतो. तर डॉक्टर्सच्या मनात संशय यायला पाहिजे. मी उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो की पूर्वी मी वैद्यकीय महाविद्यालयात असताना फुफ्फुसाच्या एक्सरेवर जर काय न समजणारी एखादी गोष्ट दिसली तर भारतात असा नॉर्म होता की TB समजून ट्रीट करा, तुम्ही जास्त वेळा बरोबर याल चुकीपेक्षा. पण जसजसं कालावधी गेलाय, 30 वर्ष झाली, आता प्रॅक्टिसमध्ये पडल्यावर माझ्या असं लक्षात आलं की तो नॉर्म बदलून जर तुम्हाला समजत नसतं तर डेफिनेटली हा कॅन्सर नाही आहे ना याचा विचार जास्त अगत्याने व्हायला हवा आहे. म्हणजे संशय आल्याशिवाय डायग्नोसिस होत नाही, निदान होत नाही. हा पहिला भाग. दुसरा भाग जो आहे तो पेशंटनी सुद्धा काही आजार काही काळ दिसल्यास, म्हणजे आणि तो काळ म्हणजे 2-3 महिने 2-3 वर्ष नाही. उदाहरणार्थ खोकल्याचं आपण घेऊ की खोकला येतोय काही कारण कळत नाही 15 दिवस झाले खोकला येतोय. त्याची असंख्य कारणं असू शकतात पण त्यातलं एक कारण हे निश्चित कॅन्सर हे असू शकतं. तर तो पेशंटच्याही मनात संशय यायला पाहिजे की अरे मला एवढे दिवस खोकला येतोय, हा खोकला कॅन्सरचा तर नसेल ना. किंवा निदान मला खोकला येतोय तर मी योग्य त्या डॉक्टरकडे जाऊन तपासणी करून घेतो आणि निदान करून घेतो की हा कॅन्सरचा नाही. आणि ॲलर्जिक आहे. आता बरेच वेळेला आपल्याकडे ॲलर्जीज सुद्धा इतके आलेले आहेत. पोल्युशनमुळे ॲलर्जीज असतील किंवा पोलन ग्रेन्समुळे असतील, जे काय असेल ते, तर त्याचं निराकरण करून घेणं नक्की आवश्यक आहे. याच्याच बरोबरी 7-8 अशा कार्डिनल सायन्स म्हणतात ज्या आहेत. म्हणजे उदाहरणार्थ स्तनामध्ये स्त्रियांना कुठलीही गाठ जाणवली तर ती गाठ कॅन्सरची नाही ना. बहुतेक वेळेला ती गाठ कॅन्सरची नसते पण ती नाही ना याचं निराकरण करून घ्यायला पाहिजे. ती अशीच असते, लहानपणापासून होती, दुधाचीच गाठ असेल आणि याच्यासाठी योग्य व्यक्तीकडे त्या पेशंट मी म्हणत नाही कारण ते पेशंट नसतात, त्या व्यक्तीने जायला पाहिजे. म्हणजे भलत्या डॉक्टरकडे जाऊन त्याला ते समजेलच असं नसतं. त्यामुळे सर्जन्सकडे किंवा ऑन्कॉलॉजिस्टकडे अशा वेळेला जाणं की ही गाठ कॅन्सरची नाही ना. तर स्तनात येणारी गाठ किंवा शरीरावर इतर कुठेही येणाऱ्या गाठी ह्यासुद्धा कॅन्सरच्या असू शकतात, नव्याने येणाऱ्या. आता लायपोमा नावाचा एक छोटासा वेगळेपण आहे, आजारसुद्धा मी म्हणत नाही. त्या लायपोमाच्या गाठी अनेकांच्या अंगावर लहानपणापासून असतात, त्यांच्या कुटुंबात त्या इतरांच्या अंगावर असतात. त्यांना याची गरज नाही पण त्यांनीसुद्धा एखाद्या वेळेला जर का डॉक्टरला दाखवून ते नाही आहे काही एवढं पाहिलेलं असतं तर सोपं जातं. तिसरी गोष्ट म्हणजे कारण न कळणारा ताप. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस ताप येतोय पण ताप कशामुळे येतो हे कळलं नाही. याला म्हणतात
इंग्रजीमध्ये त्याला पायरेक्सिया म्हणजे ताप ऑफ अननोन ओरिजिन म्हणतात. बर. तर तो कॅन्सरमुळे असू शकतो. ओके. किंवा कुठेही स्किनवर होणारं नॉन हिलिंग अल्सर असलं, म्हणजे अच्छा. जखम झाली ती जखम. वरून येत नाहीये चटकन, ती कॅन्सरस असू शकते. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गिळायला त्रास होणे, ही पण एक कार्डिनल साईन आहे. बरेच वेळेला अन्ननलिकेचे जे कर्करोग असतात त्याच्यात गिळायला त्रास व्हायला लागतो, काही वेळेला सॉलिड्स, काही वेळेला लिक्विड्स. तर तसा त्रास होत असला तर तातडीने त्याचं काय कारण आहे हे बघायला पाहिजे. आणखीन एक कार्डिनल सिम्पटम म्हणजे आवाज बदलणे. म्हणजे ओके. तो चांगल्याच वाईट व्हायला पाहिजे असं नाही. उद्या जर मी लता दिदींसारखा आवाज काढायला लागलो शरीरातनं किंवा अच्छा. गळ्यातनं, तर काहीतरी तिथे गडबड आहे ओके. आणि ते कॅन्सरच नाही ना हे बघायला पाहिजे. अशा ह्या ज्या कार्डिनल सायन्स आहेत ह्या लवकर जर तपासल्या गेल्या, हं. दुर्दैवाने असं होतं की ह्या सायन्स नीच कॅन्सर येतो असं नाही, इतरही कारणामुळे तो येतो. त्यामुळे तसा जर तो आला तर उदाहरणार्थ वजन कमी होणं ही पण एक कार्डिनल साईन आहे की तुमचं वजन तुमच्या वजनाच्या 10% जर 6 महिन्यात कमी झालेलं असलं, म्हणजे 80 किलोचा माणूस हा 72 किलोवर 6 महिन्यात आला तर ती अलार्मिंग साईन आहे. आता प्रत्येक ह्यातल्या सिम्पटमला किंवा ह्यातल्या ज्या गोष्टी आहेत त्यांना इतर अनेक डिफरन्शियल डायग्नोसिस ज्याला म्हणतो तो असू शकतो, पण कॅन्सरचा विचार मात्र जरूर झाला पाहिजे, कारण ते आपलं प्रमुख शस्त्र आहे. हं. लवकरात लवकर जेवढा डायग्नोसिस होईल तेवढा चांगला. इथेही मी Correct. परत एक उदाहरण देतो, कदाचित थोडं कंटाळवाणं वाटेल, पण स्तनांचा कर्करोग, ब्रेस्ट कॅन्सर जो आहे तो जो फर्स्ट स्टेजमध्ये डिटेक्ट झाला तर जवळपास 85 ते 90 रुग्णांमध्ये तो कायमस्वरूपी बरा होतो. हं. बरा होतो याचा अर्थ त्या आजाराने पेशंटला मृत्यू येत नाही. नाही. मी हे मुद्दामून अवघड आणि नकोसे शब्द वापरतोय कारण प्रत्येकाच्या मनात कॅन्सरविषयीचं स्टॅटिस्टिक्स किंवा अर्थ जाणून घेताना प्रश्न हेच असतात आणि उत्तर मात्र गुळमुळीत दिलं जातं. तसं नको. तोच कॅन्सर 4थ्या स्टेजमध्ये जेव्हा येतो तेव्हा बरा व्हायची शक्यताच नसते. ओके. आणि त्याच्यात दुसरी गोष्ट अशी घडते की त्याच्यावर होणारा खर्च, त्याचा होणारा रुग्णाला त्रास, त्याच्या कुटुंबाला होणारा त्रास, म्हणजे लिटरली पाण्यात दगड टाकल्यावर जसे तरंग उठत जातात ना, तसं त्या रुग्णाच्या बरोबरीने कुटुंबाच्या बरोबरीने इतर आप्तेष्ट आणि त्याच्यानंतर समाज, ह्या सगळ्यात त्या कॅन्सरचा त्रास होतो. आणि तो जर कमी करायचा असला तर सगळ्यात त्यातला सोपा आणि खात्रीलायक उपाय म्हणजे अर्ली डायग्नोसिस आहे. तुम्ही ते 4 स्टेजेस म्हणतात की आपणही बऱ्याच वेळा ऐकतो की कोणत्या स्टेजला आहे, पटकन विचारलं जातं. तर ह्या स्टेजेस नेमक्या काय आहेत आणि त्याच्याविषयी थोडंसं माहिती सांगतो करून ना, घ्यायला. जरूर. फार छान प्रश्न आहे, कारण आम्ही 2 दृष्टीने कॅन्सर बघतो. हं. एक त्याची स्टेज, म्हणजे ज्याला मराठीत आपण ढोबळमानाने पायरी असं म्हणू, की कुठल्या पायरीवरचं आहे. बरोबर. म्हणजे एखाद्याला, एक उदाहरणार्थ माझ्या मनगटावर मला एक छोटीशी गाठ आली तर ती पहिल्या स्टेजमधली, म्हणजे त्याची व्याप्ती, त्याचा एक्सटेंट किती आहे, त्याचं क्षेत्रफळ म्हणा, त्याचा व्हॉल्यूम म्हणा, तो किती आहे ह्याच्यावर स्टेजिंग असतं. हं. की एका ठिकाणी एक आजार असला, तो खूपच लहान असला तर पहिली स्टेजेस 4 असतात. तो थोडा मोठा आहे, त्याच्या कुठेतरी अवदानाच्या गाठी आल्या आहेत त्याच्या, तर तो दुसऱ्या स्टेजमध्ये, तिसऱ्या स्टेजमध्ये असा असतो. आणि एका ठिकाणहून कॅन्सर दुसऱ्या ठिकाणी जाणं, रक्ताशी संबंधित सोडून, कारण रक्त सगळीकडे असतं. बाकीचा कुठलाही कॅन्सर, म्हणजे मला समजा फुफ्फुसाचा कॅन्सर हा यकृतात गेला, अच्छा, तर तो 4थ्या स्टेजमध्ये जातो, ज्याला आपण पसरलेला आहे असं म्हणतो. अच्छा. इंग्रजीत त्याला मेटास्टॅटिक अशी संज्ञा आहे, पण तो शब्द मेटास्टॅटिक टू लिम्फ नोड असा जरी असला तर ती लिम्फ नोड म्हणजे लसिका ग्रंथी, तर तिथेही तोच शब्द वापरला जातो, पण तो त्या लिम्फ नोडला गेलेला असला त्याच्या, तर तो पसरलेला अर्थाने पसरलेला नसतो. त्यामुळे स्टेजिंग जे आहे ते एरिया, व्हॉल्यूम, एक्सटेंटशी रिलेटेड आहे. वेरज त्याची जी ग्रेड असते, अच्छा, ग्रेड नावाचा आणखीन एक शब्द आहे ज्याने पण आपण तो बघतो, त्याच्यात टाईम एलिमेंट येतं त्या ग्राफवर. ओके. की वाढीचा वेग किती आहे. जो भराभर वाढणारा, एकाचा 2 क्षणात होतोय, एका दिवसात होतोय, तो उदाहरणार्थ ग्रेड 3 असतो. आणि ग्रेड 1 जी असते तो अगदी हळू आरामात वाढतोय असा जो असतो तो ग्रेड 3 असते. सॉरी, ग्रेड 1 असते. आणि दोन्हींच्या मधला जो आहे त्याला ग्रेड 2 म्हणतो. म्हणजे इथे टाईम वाढीचा वेग बघतो, स्टेजमध्ये आपण वाढीची व्याप्ती बघतो. ओके. सो वाढीचा वेग हा कुठल्याही स्टेजमध्ये असू शकतो. हो. म्हणजे अगदी छोट्या ट्युमरमध्ये ग्रेड 3 असू शकते आणि व्हाईस वर्सा. ओके. पण त्याच्यात सुद्धा कसं आहे की अत्यंत हळू वाढणारा जनरली एकदम 4थ्या स्टेजमध्ये दिसायची शक्यता कमी असते. शरीरामध्ये, जीवशास्त्रामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य अशी असू शकत नाही.
हे गणित नाही, इथे कुठलीही गोष्ट शक्य आहे. सर मला आता विचारायचं आहे की आपण हे कळलं की आपल्याला अर्ली डिटेक्शन कसं करता येईल किंवा स्टेजेस आता मला कळाले आहेत, पण ह्याचे डायग्नोस्टिक टूल्स काय अवेलेबल आहेत आज किंवा रिसेंट डेव्हलपमेंट्स काय झालेत त्याच्यामध्ये? आपण मगाशी म्हणालो ना की कॅन्सर हा प्रत्येकाच्या घरात आता दिसतोय किंवा खूप जणांना झालेला असतो. तर तो खूप जणांना झालेला असतो हे आजकाल सापडतंय. याचं एक कारण हे डायग्नोस्टिक टूल्स आहेत. अच्छा. त्याची थोडंसं विषयांतर होतंय तुमच्या प्रश्नापासून, पण खरोखरीच पूर्वी 20-25 वर्षापूर्वी कॅन्सर ऐकायला यायचा, पण असं जवळ येऊन तोंडावर आलेला नव्हता. आता तसं वाटतं प्रत्येक कुटुंबात 2-3 लोकांना झालेला माहिती असतो किंवा जवळपासच्या मित्रमंडळींच्यात ऐकलेला असतो. आणि ते थोडंसं खरं आहे. त्याची 3 प्रामुख्याने कारण आहेत. पहिलं कारण त्याच्यातलं असं आहे की आपली आयुर्मर्यादाच वाढली आहे. अच्छा. रोमन काळापासून जर आपण बघत गेलो तर आयुर्मर्यादा ही सतत वाढत गेली आहे. आणि त्याची सगळ्यात मोठी उडी ही गंमत म्हणून सांगतोय की तिची सगळ्यात मोठी उडी ही हात धुण्यामुळे आलेली आहे. अच्छा. म्हणजे रोमन पूर्व काळात, म्हणजे रोम पूर्व काळात आयुर्मर्यादा कदाचित 22, 23, 24 वर्ष अशी होती. आणि जेव्हा त्यांना कळलं की हात धुवायला पाहिजेत तेव्हापासून ती एकदम 40च्या वर गेली. तेव्हाच आहे हे. त्यामुळे त्याचं एक्झॅक्ट आकडेवारी अशी असू शकत नाही, पण अंदाज हा असा आहे. आणि आत्ता 20-25 वर्षापूर्वी ती 60-64 अशी होती. आता ती 70-75च्या पुढे गेलेली आहे. त्यामुळे एजिंग पॉप्युलेशन वाढलं आणि त्याच्यात हे लाईफस्टाईल डिसिजेस वाढलेत. हे एक कारण. दुसरं, जे पूर्वी इन्फेक्शियस डिसिजेस माणसाचा घात करायचे ते काही प्रमाणात आता कंट्रोल होतात. उदाहरणार्थ TB असेल, अगदी फ्रेश एक्झाम्पल इज HIV रिलेटेड डिसिजेस. त्याच्यावरही आता बऱ्यापैकी चांगले उपचार निघालेत. पूर्वी मलेरिया झाला, प्लेग झाला की रुग्ण दगावायचा, आता वाचायची शक्यता खूप जास्त असते. तर ह्या इन्फेक्शियस डिसिजेसमुळे मृत्यूची शक्यता कमी होत चालली आहे. आणि त्यामुळे हे जे लाईफस्टाईल रिलेटेड डिसिजेस आहेत, म्हणजे WHOने प्रामुख्याने त्याच्यात कार्डियक डिसिजेस म्हणजे इस्किमिक हार्ट डिसीज म्हणजे हार्ट अटॅक सारखे आजार, स्ट्रोक्स, ब्रेन स्ट्रोक्स, डायबिटीस आणि कॅन्सर, हे 4 आजार प्रामुख्याने फोकस केलेले आहेत की या लाईफस्टाईल डिसिजेसमुळे उत्तरोत्तर त्यांची शक्यता वाढत जाणार आहे आणि त्याचा त्रासही आपल्याला सहन करायला लागणार आहे. त्यामुळे प्रत्येकाला आपापल्या आसपास कुणाला तरी कॅन्सर झालेला कळतो. पण हे घडतं असतानाही दृष्टिकोन जेवढा समाजाचा ह्याच्यात बदलायला हवा कॅन्सरकडे बघण्याचा, तो दुर्दैवाने तेवढा बदललेला आहे. म्हणजे काय की कुणाला तरी कॅन्सर झालाय असं कळल्यावर त्याच्याकडे बघताना अत्यंत 2 दृष्टीने बघतो माणूस. एक तर अत्यंत करुणा मनात आलेली असते की अरे बापरे बिचारा, आणि दुसऱ्याला नको मला होईल मी जातच नाही तिकडे. तर ह्या दोन्ही अत्यंत चुकीच्या गोष्टी आहेत. एक तर कुठल्याही रुग्णाला सिंपथीची, अनुकंपेची अपेक्षा नसते. आवडतही नाही. आवडत नाही, मला पण नाही आवडणार. आता माझ्या खांद्याची सर्जरी झाली, मला नाही आवडत की मला कोणीतरी हात मोडलाय आणि म्हणून थांब मी तुला मदत करतो, नाही आपल्याला आवडत. आणि ह्या पेशंट्समध्ये तर तो इतका मोठा इश्यू होऊन बसतो की दुसऱ्या कोणीतरी त्यांच्याकडे अरे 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 तुला काहीतरी झालं, हे नको करू, ते नको करू, किंवा म्हणजे ते भावना त्याच्या मागची खरंच चांगली असते की मदतीची असते, पण ती करताना त्या व्यक्तीला आपल्यात काहीतरी वैगुण्य आहे असं वाटून ती यायला नको आहे. ती जी भावना आहे ना, ती मनात जी आहे ती योग्य प्रकारे व्यक्त व्हावी. म्हणून मी सगळ्यांना सांगेन, इंग्रजीमध्ये 2 योग्य शब्द आहेत त्याला, की सिंपथी नको असते, एम्पथी हवी असते. म्हणजे मला जर कॅन्सर झाला तर मला दुसऱ्यांनी माझ्याशी कसं वागलेलं आवडेल तसं समाजाने, मित्रांनी, आप्तेष्टांनी सगळ्यांनी वागायला हवं. हा एक भाग झाला. आणि दुसरं, कॅन्सर हा अर्थातच संसर्गजन्य नाही आहे, त्यामुळे ते रुग्ण का टाळायचे? त्या रुग्णांचे प्रश्न खूप असतात, ते इन अ वे स्वतःशी झगडत असतात, त्यांच्यात मानसिक कल्लोळ खूप असतो. पुढे काय होणार आहे याचा अंदाज नसतो, माहिती नसते, सांगितलेली असते तरी ती पटत नसते. अशा सगळ्या टर्मोइलच्या वेळेला त्या पेशंटला टाळणं हे अतिशय चूक आहे. पूर्वी हे सगळं घडायचं की पेशंटकडे जायचं नाही, आणि मग शेवटी असं होतं की त्या व्यक्तीने कुणाशी बोलायचं. मग तरी बरं आता डिजिटली सगळ्यांशी बोलता येतं, पण टाळणं योग्य नाही. आणि तिसरा आणखीन एक मुद्दा जो मला सांगावासा वाटतो की
निगेटिव्ह माहिती आणि पॉझिटिव्ह माहिती हा बरेच वेळेला एक महत्त्वाचा विषय असतो. तर चुकीची निगेटिव्ह माहिती तर 100 100 एकदाही दिली जाऊ नये. आणि जर आपल्याला एखादी गोष्ट माहीत नसली तर ती त्या पेशंटशी बोलताना दणकून सांगून द्यायची, हे चुकीचं आहे. एखाद्या रुग्णाचं काहीतरी वाईट घडलं की ते तिथे सांगायचं. म्हणजे आपल्याकडे अगदी मस्त पूर्वापार चालू असलेल्या सवयी आहेत की नवीन मुलीला प्रेग्नंट झाल्यावर भेटायला जेव्हा जायचं तेव्हा कुणाचं ॲबॉर्शन झालं हे सांगायचं. आणि असे जे कोणी अपतेष्ट येणार असतील ना त्यांना घरात येऊ देऊ नका. मी अगदी याच्याबद्दल माझी भूमिका खूप ठाम आहे की पेशंटला ज्या लोकांचा आल्यावर भेटल्यामुळे त्रास होणार आहे त्यांना टाळा. प्रसंगी कटुता येऊ देत पण टाळा, कारण त्याचा रुग्णाला खूप त्रास होतो. आणि हे आपण सगळ्यांनी पाळायला हवं आहे की पेशंट हा आपलाच आहे की आज त्याला झालं, कदाचित उद्या मला होऊ शकतो, दुसऱ्या कुणालाही होऊ शकतो. आणि इट्स अ पार्ट अँड पार्सल ऑफ लाईफ. म्हणजे त्याच्यात काहीतरी कमी आहे किंवा तो सिगरेटच ओढत होता म्हणून त्याला झालं. अरे हजारो लोक ओढत आहेत, नाही होत. म्हणजे कुठंतरी ही एक आपली वाईट सवय की आपण ठपका ठेवायला. आणि तो ठपका ठेवताना तो पहिलं टार्गेट कोणतं, तो रुग्ण. म्हणजे लिटरली भिंग घेऊन लोक बघत असतात की याचं काय चुकलं. म्हणजे नवरा बायकोंच्या भांडणात ठीक आहे, तुझं काय चुकलं, तुझं काय चुकलं, तेही सापडत पण बोललं तर जातं. इथे तसं करून उपयोग नाहीये. जे झालंय ते ऍक्सेप्ट करून वी हॅव टू मूव्ह ऑन. आणि हा जरी संदेश पसरत गेला ना तरी मला असं वाटतं खूप मोठं काम होणार आहे. परत त्या प्रश्नावर येतो डायग्नोस्टिक टूल्सच्या. आपण तिथून सुरुवात केली, मी विषयांतर करून इथे आलो. तर डायग्नोस्टिक टूल्स ही जी आहेत ही सुरुवातीपासून जी होती, म्हणजे 20-25 वर्षापूर्वी अभावानी CT स्कॅन होत होता, अभावानी MRI होत होता. आता अगदी रुटीनली त्याला आपण 3 भागांच्यात परत त्याची डिव्हिजन करू शकतो. एक म्हणजे पॅथॉलॉजिकल तपासण्या. पॅथॉलॉजीचा जो मराठी शब्द आहे तो शरीरव्यंगशास्त्र असा आहे, त्यामुळे तुम्ही वापरत नाही, कारण तो बरोबर आहे की नाही हेही मला माहीत नाही आणि तो विचित्र आहे. तर पॅथॉलॉजिकल तपासण्या म्हणजे रक्ताच्या तपासण्या असू शकतात, थुंकीच्या असू शकतात, लघवीच्या असू शकतात. ह्या सगळ्या तपासण्या ज्या असतात त्या. तर त्याच्यात नव्याने कुठल्या तपासण्यांचा समावेश झाला आहे तो फार इंटरेस्टिंग आहे. म्हणजे पूर्वी जेव्हा पेशंटच्या ट्युमरचा तुकडा काढला जायचा, बायोप्सी घेतली जायची. ओके. ऑटॉप्सी सारखाच बायोप्सी हा शब्द आहे. त्याला बायोपसीपासून अनेक मार्गाने आपल्याकडे उच्चारला जातो. तो बायोप्सी हा जो तुकडा काढणे थोडक्यात. तर तो तुकडा काढायचा आणि सूक्ष्मदर्शकाखाली जर कॅन्सरच्या पेशी त्याच्यात वाढतायत किंवा आहेत असं दिसलं तर कॅन्सरचं निदान होतं. आणि हेच आजही खरं आहे. फायनल डायग्नोसिस हॅज टू बी अंडर अ मायक्रोस्कोप, देयर इज नो डाऊट. पण समजा बायोप्सी घेता येणार नाही आहे साध्या सोप्या मार्गाने, ट्युमर कुठेतरी आत आहे, तो करायचा तर मोठं ऑपरेशन करायला लागेल, ते करूनही तो मिळणार नाही आहे किंवा पेशंटची शारीरिक क्षमता ऑपरेशन सहन करण्याजोगी नाही आहे, अशा जेव्हा सिच्युएशन्स असतात तेव्हा लिक्विड बायोप्सी हा पर्याय त्याला आलाय. म्हणजे रक्तावर त्या तपासण्या केल्या जातात. त्याच्यात सेल फ्री DNA नावाचा एक भाग शोधला जातो किंवा सर्क्युलेटिंग ट्युमर सेल्स असतात ते शोधले जातात. हे सगळं गेल्या 10 वर्षात घडत आहे आणि हळूहळू लिक्विड बायोप्सीला जगन्मान्यता मिळायला लागली आहे. मी रिसर्चबद्दल जे बोललो की रिसर्च हा घट्ट पाय रोवून केव्हा होतो तर त्याच्यात बराच कालावधी जातो. पण आत्ता आपण या ट्रान्झिशन फेजमध्ये होतो असं मला वाटतं की काही काळाने लिक्विड बायोप्सी विल टेक सेंटर स्टेज आणि बायोप्सीची, फॉर्मल बायोप्सीची सुद्धा गरज कदाचित पडणार नाही. तर ही खूप महत्त्वाची तपासणी आहे जी कदाचित भविष्यात काही ऑपरेशन्स, अनावश्यक ऑपरेशन्स वाचवू शकेल. रेडिओलॉजिकल जे टूल्स आहेत, दुसरी टूल्स म्हणजे पॅथॉलॉजी झालं, रेडिओलॉजी ज्याच्यात एक्सरे आहे, सोनोग्राफी आहे, CT स्कॅन्स आहेत, MRI आहे. आणि त्याच्यात आता MRI आधी एका टेस्लाचा आला, मग 2 आला, मग 3 आला. अशी त्याच्यातली टूल्स ही बेटर अँड बेटर होत आहेत. त्याच्यात नवीन प्रकारची ॲप्स आली आहेत ज्यांनी कळू शकतं. आता साधी मॅमोग्राफी जी होती पूर्वी त्याची आता डिजिटल मॅमोग्राफी, त्याची आता MR मॅमोग्राफी, अमकं असं खूप नवीन नवीन टूल्स त्याच्यात आले आहेत आणि त्यामुळे तो डायग्नोसिस चटकन पिकअप करता येऊ शकतो, लहान ट्युमर्समध्येही करता येऊ शकतो. आणि तिसरी जी त्याची बाजू ती न्यूक्लिअर मेडिसिनचा वापर करून केले जाणारे ते पेट स्कॅन्स, डोटा स्कॅन नावाचा एक स्कॅन असतो. तर ह्या डायग्नोस्टिक टूल्समुळे सुद्धा अर्ली डायग्नोसिस व्हायला मदत होते. आणि ज्यांचे पूर्वी निदान व्हायचंच नाही शेवटपर्यंत, काय कारणच कळलं नाही, पोटात पाणी होत होतं बुवा, आता पोटात पाणी सिरोसिसमुळे पण होऊ शकतं, कॅन्सरमुळे होऊ शकतं. तर ते अनडायग्नोज पेशंट्स दुर्दैवाने दगावले जायचे.
तसं आता व्हायचं प्रमाण कमी झालं आणि त्यामुळे तो इफेक्टिव्ह नंबर डायग्नोसिसचा खूप मोठा आहे. अच्छा. सो तुम्ही आत्ता म्हणालात तसं की मी कॅन्सर आणि मला शंका आली, मी त्याच्या टेस्ट करायला गेलो, तर माझ्याकडे ना तीन स्पेशलिस्ट माझ्या डोळ्यासमोर येतात. एक तर रेडिओलॉजिस्ट, दुसरे ऑन्कोलॉजिस्ट आणि ऑन्कोसर्जन. तर नेमकं मी सगळ्यात पहिले कोणाला अप्रोच केला पाहिजे? मस्त प्रश्न आहे, खरंच छान आहे. कारण आम्ही 3 डोळ्याला झापडं लावलेले बैल आहोत. अच्छा. आम्हाला आमच्या क्षेत्रात काय चाललंय हे नक्की माहिती असतं. आम्हाला आमच्या शेजारच्या क्षेत्रात म्हणजे तुम्ही स्वतःहूनच सांगताना आता तिन्ही स्पेशलिस्टची नावं घेतलीत की ऑन्कोसर्जन, रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट आणि मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट. तर ऑन्कोसर्जन जो असतो तो प्युअर सर्जरी करणारा, ऑपरेशन करणारा माणूस असतो. अच्छा. त्याला ऑपरेशन केव्हा करावं हे कळतं, का करू नये, केव्हा करू नये हेही कळतं. आणि सर्जरी हा त्याचा मुख्य व्यवसाय असतो. रेडिएशनचं जे मशीन असतं ज्याच्यात आयोनिक रेडिएशन दिलं जातं, आता तुम्ही फिजिक्सच्या माणसांना मी आयोनिक आणि नॉन आयोनिक बोलू नये, पण रेडिएशन देणारा जो माणूस असतो त्याच्यात ज्याची एक्सपर्टीज असतो तो रेडिएशन ऑन्कॉलॉजिस्ट. आणि ह्या दोन्ही ट्रीटमेंट्स ना, रेडिएशन आणि सर्जरी ह्या लोकल ट्रीटमेंट्स आहेत. ओके. म्हणजे कॅन्सर एका ठिकाणी मर्यादित असला तर या दोन्ही ट्रीटमेंट्सचा किंवा दोन्हीपैकी एका ट्रीटमेंटचा खूप उपयोग होऊ शकतो. सर्जरीची सुरुवात आपल्याला माहिती आहे सुश्रुतापासून झाली, पण मॉडर्न मेडिसिनमध्ये सुद्धा गेल्या 150-200 वर्षापासून ती सुरुवात. ॲक्च्युली मॉडर्न मेडिसिनमध्ये जे सगळं घडलं ते गेल्या 100-150 वर्षातच आहे. त्यापैकीच सर्जरी एक आहे. सर्जरी आता खूप रिफाईंड आहे, रेडिएशन खूप रिफाईंड आहे. त्याच्यात सर्जरीत उल्लेख करण्याजोग्या 2 गोष्टी आहेत की सुरुवातीला सर्जरी ही कॅन्सरची सर्जरी मी म्हणतो, इथे अनेक सर्जन्स माझ्या अंगावर येतील नाही, तर कॅन्सरच्या सर्जरीबाबत मी सांगू शकतो की कॅन्सरची सर्जरी करताना पूर्वी जास्तीत जास्त भाग काढून कसा टाकता येईल अच्छा. असं बघितलं जायचं. कारण कुठलाही कॅन्सरचा भाग शरीरात शिल्लक राहिला तर तो परत वाढू शकतो, सर्जरीचा उपयोग होत नाही. आता कॅन्सर सर्जरी ही कमीत कमी कशी करता येईल, म्हणजे त्याच्यात शरीराची विद्रुपता कमी कशी होईल किंवा ज्याला मॉर्बिडिटी म्हणतो ती येणार कशी नाही, अशा दृष्टीने ती सर्जरी फोकस होत चालली आहे. ज्याच्यात नवीन नवीन टेक्निक्स येत आहेत. त्यातलं एक अगदी नेहमीचं टेक्निक म्हणजे लेझरचा वापर. लेझर इज ॲक्च्युली लाईक अ नाईफ. लेझर म्हणजे काहीतरी अल्ट्रा मॉडर्न चंद्रावर आलेलं तंत्रज्ञान नाही. इट्स अ नाईफ इन अ वे, जी थिनेस्ट पॉसिबल सेक्शन्स घेऊ शकते, कट्स घेऊ शकते. आणि त्याच्यापुढे आता विवाद नवीन आलेला मुद्दा काय तर रोबोटिक सर्जरी. हो, पुण्यात गल्लोगल्ली तुम्ही आत्ता गेलात तर रोबोटिक सर्जरीची सेंटर्स दिसू शकतात. मला एकच गोष्ट सगळ्यांना याच्यात सांगायला आवडेल की रोबोटिक सर्जरीमध्ये रोबो सर्जन नसतो, रोबोच्या मागे बसणारा सर्जन सगळ्यात महत्त्वाचा असतो. आणि तो सर्जन कसा आहे याच्यावर पुढची सगळी गोष्ट अवलंबून असते. त्या दुर्गेला जे 8 हात आहेत तसे या रोबोला हात असतात. ती इन्स्ट्रुमेंट्स छोटी छोटी असतात, त्यामुळे ज्या अवघड जागा असतात ऑपरेशन करायला, जिथे हात पोचणार नाही किंवा असं काही असेल तिथे ही इन्स्ट्रुमेंट्स वापरली जातात. आणि त्यामुळे रोबोटिक सर्जरी ही अगेन इट इज अ टाईप ऑफ सर्जरी विथ मल्टिपल इन्स्ट्रुमेंट्स विच प्रॉबब्ली हॅव बेटर प्रिसिजन. The entire treatment is now going from gross treatment to precise treatment. त्याचाच हा भाग आहे. सिमिलरली सायबर नाईफ नावाचा आता एक भाग आलाय, तो तुम्ही ऐकला असेल रेडिएशनमध्ये. मग आधी कोबाळ समोर पेशंटला ठेवला की तो अख्खा वरपासून कालपर्यंत रेडिएट केला जायचा. मग त्याचे साईड इफेक्ट सापडले. मादाम मेरी क्युरींना रेडिएशनमुळे कॅन्सर झालं. रेडिएशन इज अनदर नोन फॅक्टर फॉर कॉझिंग कॅन्सर. म्हणजे ट्रीटमेंटचाही तो भाग आहे. आणि रेडिएशनमध्ये मग त्याच्यानंतर रिस्ट्रिक्टेड म्हणजे तो लिनियर ॲक्सिलरेटर आला, मग त्याच्यानंतर इमेज गायडेड रेडिएशन आलं वगैरे वगैरे. असं करत आता सायबर नाईफ पाशी आलं. ह्या सगळ्यात काय केलं जातं, रेडिएशनचा वापर कमीत कमी क्षेत्रासाठी अगदी प्रिसाईज हा केला जातो आणि त्यामुळे साईड इफेक्ट्स कमी होणं अपेक्षित असतं, कमी होतातही. आणि ही टेक्निक्स सगळ्या ठिकाणी वापरता येतात असं नाही. त्यामुळे माझी एक मैत्रीण होती, तिला रेडिएशन असं दिलं, मला असं नाही. प्लीज अशा कम्पॅरिझन्स केल्या जाऊ नयेत, कारण प्रत्येकाचा कॅन्सर वेगळा असतो, टाईप वेगळा असतो आणि माणसंच वेगळी आहेत बेसिकली. तर ती ट्रीटमेंट ही अर्थातच एकमेकांची वेगळी असणार आहे, तर ती त्या तज्ज्ञाला विचारून केली जावी. सायबर नाईफचे उपयोगही खूप आहेत, जसे रोबोटिक सर्जरीचे आहेत तसे आहेत, पण प्रत्येक ठिकाणी ते लागतंय का, येतंय का, होतंय का हे बघायला लागतं. आणि तसंच तिसरा जो
त्यातला ट्रीटमेंट देणाऱ्या व्यक्तीचा भाग आहे असं आपण म्हणू, तो आहे मेडिकल ऑन्कॉलॉजी हा विषय, ज्याच्यात आपण असं म्हणूया की लोकल ट्रीटमेंटच्या पलीकडे जाऊन ही ट्रीटमेंट केली जाते. मी स्वतः मेडिकल ऑन्कॉलॉजिस्ट आहे, त्यामुळे माझ्या बोलण्यात जरा मेडिकल ऑन्कॉलॉजीला लाडावलं जाणार आहे आणि तो अपराध मी करायला तयार आहे. तर मेडिकल ऑन्कॉलॉजी म्हणजे त्याच्यात सिस्टिमिक, म्हणजे संपूर्ण सिस्टीम्सना दिली जाणारी ट्रीटमेंट, सिस्टिमॅटिक नाही. मी चुकीचं इंग्रजी बोलत नाहीये. सिस्टिमिक ट्रीटमेंट अपेक्षित आहे की एका एका भागाला ती ट्रीटमेंट दिली जात नाही, ती संपूर्ण शरीराला दिली जाते, जिथे जिथे ती पोहोचेल तिथे. म्हणजे त्याच्यात किमोथेरपी आली, हॉर्मोन थेरपी आली, नव्याने आलेल्या थेरपीज ज्या आता खरं तर जुन्या झाल्यात, टार्गेटेड थेरपी झाल्या, म्हणजे बाकीच्या पेशींना त्याचा त्रास होऊ नये, जिथे कॅन्सर आहे तिथेच त्यांचं काम व्हावं, अशी टार्गेटेड ड्रग्ज आली. आणि नव्याने जो प्रचलित मुद्दा आहे तो म्हणजे इम्युनोथेरपी. अच्छा. कोविडपासून, ॲक्च्युली कॅन्सर इम्युनोथेरपी ही कोविडच्या आधीपासून अस्तित्वात आहे. ॲक्च्युली खरी इम्युनोथेरपी, इंटरेस्टिंग गोष्ट म्हणून सांगतो, ती कुठून आली तर BCG जे आहे ना, TBचं आपण व्हॅक्सिन घेतो, ते ब्लॅडर कॅन्सर्समध्ये इम्युनोथेरपी म्हणून वर्षानुवर्ष वापरलं जात आहे. अच्छा. इन अ वे कॅन्सरच्या इम्युनोथेरपी नव्याने नाही आलेली, पण ही नव्याने आलेली जी औषधं आहेत ती इम्युनोथेरपीची औषधं म्हणून वापरली जातात. तर ती नवीन गोष्ट आहे. त्याच्यात काय होतं की कॅन्सरच्या पेशी, आपण सुरुवातीला जे पाहिलं की त्या मरायला तयार नसतात आणि त्या डोळा चुकवून, आपल्या शरीराच्या इम्युन सिस्टीमचा डोळा चुकवून जिवंत राहतात. आता ओळखायच्या कशा या? तर ही औषधं काय करतात की ही औषधं त्या पेशींचा जो बुरखा असतो असं आपण म्हणू, किंवा पेशींचा जो फसाड असतो तो फाडतात, आणि तो फसाड फाडला गेल्यामुळे त्या पेशीचं मूळ रूप डोळ्यासमोर येतं. अच्छा. आणि मग शरीर ते पिकअप करतं आणि शरीराची जी आपल्या फायटिंग सिस्टीम आहे तीच त्या कॅन्सरला मारतं. अशा प्रकारे इम्युन थेरपी काम करते. आणि इथे मला आणखीन एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे की तुमची इम्युनिटी वाढावी म्हणून ह्या जगात सध्या तुम्ही कुठल्याही प्रॉडक्टचं नाव घ्या, ह्यानी इम्युनिटी वाढते, त्यांनी इम्युनिटी वाढते. मला ह्याच्यात एकच नमूद करावं असं वाटतं की येस, ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग होऊ शकतो तो कच्चा माल म्हणून. इम्युनिटी वाढायची जर असली तर जेव्हा बाहेरनं प्रोटीन शरीरात येतं, प्रथिन, फॉरेन प्रथिन, ते आल्याशिवाय इम्युनिटी वाढत नाही. इम्युन रिस्पॉन्स हा त्या प्रथिनाला आलेला प्रतिसाद आहे शरीराचा. ओके. हे खाल्लं, उद्यापासून मी हळद खाल्ली, लवंग खाल्ली, दालचिनी खाल्ली की माझी इम्युनिटी वाढणार नाही आहे. मला तो थोड्याफार प्रमाणात जंतूंचा संसर्ग व्हायलाच हवा, तरच माझी इम्युनिटी येते. व्हॅक्सिन्स कशी आली? करेक्ट. थोड्याफार प्रमाणात व्हॅक्सिन जेव्हा शरीरात जातं, व्हॅक्सिन इज इम्युनोथेरपी, तर थोड्याफार प्रमाणात ते शरीरात गेलं की त्याच्यासाठी शरीराला कळतं काय करायचं आहे, शरीर ट्रेन होतं आणि ती मेमरी वापरून शरीर नव्याने तसंच काहीतरी प्रोटीन दिसलं की ते नष्ट करतं. दॅट इज इम्युन थेरपी. तर इम्युन थेरपी पण त्याच्यात आली आहे. इनफॅक्ट कॅन्सर व्हॅक्सिन्सवरही याच्यात काम चाललेलं आहे. आता ही जी कॅन्सर व्हॅक्सिन्स आहेत ती कॅन्सर होऊ नयेत म्हणून नाही आहे. एक 2 महिन्यापूर्वी फेब्रुवारीत मला वाटतं रशियाने असं जाहीर केलं, मी वाचलं तर पेपर, की त्यांच्याकडे आता सगळ्यांना आम्ही देणार व्हॅक्सिन. तर रशिया आणि चीन हे 2 देश असे आहेत की या दोन्ही देशात काय चाललंय याचा बाहेरच्यांना थांबपत्ता लागत नाही. एक तर ते करतात काय ते कळत नाही, खातात काय ते कळत नाही, आणि डेटा त्यांचा कुठल्या भाषेत असतो ते कळत नाही. तर अशा याच्यात माहिती नाही मला त्याच्याबद्दल, अगदी प्रांजळपणे सांगतो. पण इट इज व्हेरी डिफिकल्ट टू कम आउट विथ अ व्हॅक्सिन फॉर ऑल टू प्रिव्हेंट कॅन्सर. आत्ता जो जगात सगळं चाललेलं आहे ना, संशोधन जे चाललेलं आहे, वी आर अ पार्ट ऑफ दॅट भारतात. पण ते जे संशोधन आहे ना ते व्हॅक्सिनच्या बाबतीतलं आहे, तर ते ट्रीटमेंट व्हॅक्सिन आहे, प्रिव्हेंटिव्ह व्हॅक्सिन, ट्रीटमेंट व्हॅक्सिन आहे. त्यामुळे त्याला करेक्ट व्हॅक्सिन हा शब्द आपण ज्या रूढ अर्थाने वापरतो त्या अर्थाने ते व्हॅक्सिन आहे. पण तसं इम्युनोथेरपीत बरेच प्रयोग चाललेत. इनफॅक्ट आता AIच्या मदतीने सुद्धा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने सुद्धा, ते AI पासून कोणाकोणाला धोका याच्या यादीत डॉक्टरांचं नाव पहिलं होतं. आणि थोडंसं ते खरं आहे, पण मी एक सांगतो की जोपर्यंत मानवी देह हा AIने जनरेट होत नाही, क्लोन्स जसेच्या तसे तयार होत नाही, तोपर्यंत डॉक्टर्सना मरण नाही. कारण प्रत्येकाचा आजार वेगळा असतो, व्यक्ती तितक्या प्रकृती. खरोखरी ही उक्ती इतकी सत्य आहे की AI कॅन गाईड मी टू अन एक्सटेंट की तू कशा प्रकारची ट्रीटमेंट कर, पण द अल्टिमेट डिसिजन विल बी विथ मी की मी काय द्यायचं आहे. मे बी असं होईल की मी AIला ही इन्फॉर्मेशन नव्हती ती देईन की अरे या पेशंटला ना असं आहे, तुझं हे रिडिंग
मला बरोबर वाटत नाही. पण तिथे शेवटी मानवी मेंदूच यायला हवा. बरोबर. एक. दुसरे जे आजार अतिशय कमी प्रमाणात दिसतात, आजार यांनी कॅन्सर्सबद्दल म्हणतोय, त्या आजारांच्या बाबतीत AI काय करणार? जे लाखात एकाला होतात, हे जनरेट कुठनं होणार डेटा? बरोबर. तो AIचा त्याच्यात एक डिसएडव्हान्टेज आहे. पण AIचा उपयोग कुठे कुठे होईल मी सांगतो. रेडिओलॉजी या ब्रांचमध्ये, पॅथॉलॉजी या ब्रांचमध्ये AIचा खूप उपयोग होऊ शकेल. आता त्याच्यातही मला न कळणाऱ्या पुढच्या 2-3 गोष्टी आहेत की डीप लर्निंग आणि मशीन लर्निंग वगैरे. माझी झेपच AI पर्यंत आहे, त्यामुळे मी त्यातलं पुढलं बोलत नाही. पण इट लुक्स लाईक की मशीन लर्निंग वुड बी ऑफ बिग हेल्प. स्पेशली तो जितकं तो विचार करायला लागेल इन दॅट सेन्स. म्हणजे मी परवा हे 2 शब्द नारायण मूर्ती साहेबांच्या एका क्लिपमधनं मला त्याचा मराठीतला अर्थ कळला म्हणून वापरून सांगतोय की द मशीन विल नो बेटर अँड बेटर की ह्या आजाराला कसा डायग्नोसिस. म्हणजे 100 एक्सरेज पाहिले, 1000 पाहिले, 10,000 पाहिले, लाख पाहिले, ते सगळे एक्सरेज एकसारखे असल्या त्याच्यातल्या ॲबनॉर्मॅलिटीज AI विल पिकअप प्रॉबब्ली समडे प्रॉबब्ली बेटर दॅन द ह्युमन ब्रेन. पण त्याला व्हॅलिडेशन शेवटी ह्युमन ब्रेन. रेडिओलॉजिस्ट आजही घरी बसूनच रिपोर्टिंग करतात. व्हाय नॉट? आम्ही त्यांनी याची गरज नाही, सगळं ऑनलाईन होऊ शकतं. तर अशा प्रकारचे बदल डायग्नोस्टिक्समध्ये घडतील. पण मला नाही वाटत ट्रीटमेंटमध्ये बदल होतील. किंवा AIच्या मदतीने रोबो आपला नुसताच तो अजून रेस्टॉरंटमध्ये तो थाळी नाही आणून देऊ शकत आपल्याला हवी ती. तर ह्या सगळ्या गोष्टींना त्यांची लिमिटेशन्स असणार आहेत, रोबोजना असणार आहेत, AIला असणार आहेत. आणि मला वाटत नाही की मेडिकल ट्रीटमेंटमधनं ह्युमन बिईंग विल बी आउट ऑफ इट. ॲटलिस्ट ॲज ऑफ टुडे शक्य आहे. ओके सर, तुम्ही ना मगाशी किमोथेरपी म्हणालात आणि एक नॉर्मल किंवा नॉन मेडिकल बॅकग्राऊंडमधला मी असल्यामुळे मला किमोथेरपी या शब्दाची ना खूप भीती वाटते. कारण मी माझ्या ओळखीच्या जेवढ्यांना बघितलं आहे तर कॅन्सर झाला आहे, किमोला गेलेत आणि मी त्यांना 3-6 मध्ये भेटले नाहीत कारण नाही भेटायचं. 6 महिन्यानंतर भेटलो तर भुवया नाही आहेत, केस नाही आहेत आणि अत्यंत. तर हीच आहे का किमोथेरपी? आपण थोडं पहिलीच्या लेवलला जाऊन बोलूया. किमोथेरपी म्हणजे काय? किमोथेरपी या शब्दाचे 2 भाग करता येतात सहज. किमो आणि थेरपी. थेरपी म्हणजे दिली जाणारी ट्रीटमेंट किंवा केले जाणारे उपचार. आणि किमो म्हणजे काय? केमिकल्स, रसायनांनी केले जाणारे उपचार. आता ह्या भारत देशात जेवढ्यांनी म्हणून व्हॅक्सिन घेतलंय त्यातल्या बहुतेकांनी डोलो घेतली आहे, असं भारत सरकार म्हणतं. तेवढ्यांनी जो डोलो घेतलेली असली तर त्यातल्या प्रत्येकाने किमोथेरपी घेतली आहे, कारण त्यांनी अंग दुखू नये म्हणून केमिकल्सची ट्रीटमेंट घेतली आहे. ओके, बरोबर. त्याच्या पुढं मी जाऊन म्हणेन आपण रोज जे पाणी पितो ते तरी काय आहे? अगदी शब्दाचाच अर्थ काढायचा झालं तर H2O, डायहायड्रोजन ऑक्साईड पितो आपण, म्हणजे किमोथेरपीच ना, कारण त्यांनी माझ्या तहानेला बरं वाटतं. तर त्याचा अर्थच लावायचा तर तो लावता येईल. पण आय थिंक तुमचा जो रोख आहे प्रश्नाचा तो सायटोटॉक्सिक किमोथेरपी किंवा कॅन्सर किमोथेरपी ज्याला म्हणतात तिकडे आहे. एकतर किमोथेरपीमध्ये भयंकर घाबरून जाण्याजोगं काही नाही. आपण असंख्य औषधं एरवी आयुष्यभर घेत असतो जी केमिकल्स असतात आणि ती आपण कोणाला न विचारताही घेत असतो. सेल्फ मेडिकेशन असतं, व्हॉटएव्हर. पण किमोथेरपी ही अत्यंत मेजर्ड डोसेसमध्ये दिली जाणारी रसायनं आहेत. अच्छा. त्यांचे साईड इफेक्ट्स काय होतात, किती टक्क्यांमध्ये होतात, काय इंटेन्सिटीने होतात, याचा सगळ्याचा पूर्ण अभ्यास झालेला असतो. त्यामुळे इट इज एक्स्ट्रीमली सेफ अँड बेसिकली इट इज लाईफ सेव्हिंग. ओके. न देऊन सांगतो कोणाला, हवी म्हणून कोणीच किमोथेरपी पाणी सोडून घ्यायचं नाही म्हटलं तसं. नाही तर उद्या याच्यावरनं प्रचंड मोठे विवाद होतील की पाणी कसं किमोथेरपी. पण त्याचा अर्थ जर बघितला तर त्याच्यात ब्रॉड अर्थाने सगळंच बसतं. पण सायटोटॉक्सिक किमोथेरपी कसं असतं, आपला सेल जो असतो, पेशी जी असते ती एकाची 2 होताना ती विविध फेजेसमधनं जाते. आणि ही जी केमिकल्स, रसायनं, विष, जे काय त्याला नाव द्यायचं आहे, ती औषधं ही त्या फेजवर काम करतात आणि त्याच्या मागे त्याप्रमाणे त्या क्रमांकाने क्रमाने ती दिली जावीत असं शास्त्र पण आहे आणि त्याप्रमाणे ती दिली जातात. किमोथेरपी म्हणजे एकच नाही. ओके. किंवा किमोथेरपी म्हणजे काहीतरी मोठं तिथे अल्ट्रा मॉडर्न लावलेलं मशीन आहे, त्याच्या आत पेशंटला हे केलं आणि तो इंग्लिश फिक्शन मूवीज जसे असतात तशा त्याच्यानंतर तो एकदम, असं काही नाही आहे. ही औषधं दिली जातात मोस्ट ऑफ द टाइम सलाईनमधनं दिली जातात, तोंडावाटेही ती देता येतात, पॅच वाटे देता येतात, असंख्य प्रकारे देता येतात, तशी ती दिली जातात. त्याचे साईड इफेक्ट्स जे आहेत ते जरूर माहिती करून घ्यावेत.
बेसिकली त्यातले 4 साईड इफेक्ट्स असतात पैकी जे दृश्य साईड इफेक्ट्स आहेत म्हणजे केस गळणं, नखं काळी पडणं, हे माणूस त्याचा जास्त विचार करतो, विद्रुपता येते म्हणून. स्पेशली भारतातल्या तर बायकांना ते केस गेले की काय झालंय आणि खूप स्टिग्मा आहे त्याच्याबद्दल. वेरएस तिरुपतीला जाऊन आपण जेव्हा केस दान करून येतो त्याच्याकडे आपण त्या नजरेने काहीच. नाही बघत. येस आणि मला असं वाटतं हे मी स्वतः तिरुपतीला जाऊन केस दान करून आलोय तर, आणि आता मला तर कुठनं मी दान करणार पण अजूनही मी म्हणजे तिथे गेल्यावर आपण दान करतो ते चालतं, पण केमोथेरपीने गेलेलं चालत नाही. हा मनातला ना मनाचा खेळ आहे, स्वतःकडे बघायचा दृष्टिकोन आहे की, आणि काहीतरी गंभीर आहे. केस गळले बाकी काही चालतं, मला प्रचंड वेदना झाल्या तर परवडतील पण केस गळायला नको, अशा प्रकारची त्याच्या मागची भावना असते. त्याच्यावर उपाय पण आहेत की तिथे स्काल्प थंड करणाऱ्या पट्ट्या लावल्या, बर्फाच्या पट्ट्या लावल्या जातात जेणेकरून तिथपर्यंत जाणारा रक्तप्रवाह कमी होतो. अशा वेळेला एक शंका डोक्यात राहते की तिथलं औषध नाही ना कमी जाणार, विच वी डोंट वॉन्ट. सो ऑन अँड सो फोर्थ. त्यामुळे किमोथेरपी ही अत्यावश्यक आहे, इथे ती जीव वाचवते. आणि जेव्हा जीव वाचणार आहे तेव्हा केस येणार आहेत. आणि आणखीन एक सांगतो की किमोथेरपीनी लॉंग टर्ममध्ये कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट्स असे होत नाहीत. म्हणजे हे जे सौंदर्याच्या दृष्टिकोनातनं किंवा कॉस्मेटिक साईड इफेक्ट जे ते होत नाहीत. नखं काळी पडणं, आणि आता नखं काळी पडली समजा, नेल पॉलिश लावता येतं, आणि पडली तर ती कोण बघत असतील, त्याच्याबद्दल बोलणं चुकीचं आहे. पण केस गळणं, नखं काळी पडणं हे साईड इफेक्ट्स हे वरवरचे आहेत. महत्त्वाचे साईड इफेक्ट्स असे आहेत की आपल्या बोन मॅरोमध्ये ज्या पेशी तयार होतात, पांढऱ्या पेशी, प्लेटलेट्स, आरबीसीज, त्यांचं प्रोडक्शन मंदावतं. जसं केसाच्या मुळात ही औषधं जाऊन केस सतत वाढत असतात, तिथे त्यांची ॲक्शन येते, तशीच त्यांची ॲक्शन ही आपल्या बोन मॅरोवर येते, जिथे रक्त तयार होतं तिथे तो जास्त गंभीर साईड इफेक्ट आहे, पण त्याचीही काळजी घेतली जाते. आता आजकाल औषधं अशी दिली जातात की पांढऱ्या पेशी खालीच जाणार नाहीत वगैरे वगैरे. आता त्याच्या डिटेल्समध्ये आपण गेलो तर आपल्याला इथे 4 दिवस बसायला लागेल. आणि दुसरा त्यातला आणखीन एक महत्त्वाचा साईड इफेक्ट म्हणजे उलट्या मळमळ होणं वगैरे जो आहे तो. तर आता त्याच्यात खूप छान औषधं निघालेली आहेत ज्यांनी मळमळ कमी होते, उलट्यांचं प्रमाण कमी होतं. औषधांचं सुद्धा म्हणजे औषधांमध्ये हे बदल घडत असतात की एकच मॉलिक्यूल वेगळ्या प्रकारे तो दिला किंवा त्याच्यात काहीतरी थोडे फेरफार करून ते दिले की तो वेगळ्या प्रकारे त्याची ॲक्शन होते, त्याचे साईड इफेक्ट्स कमी होतात. म्हणजे एक पॅक्लिटॅक्सेल नावाचं उदाहरण आहे. त्या पॅक्लिटॅक्सेलच्या जागी नॅनो पॅक्लिटॅक्सेल आलं, आणि ते आल्यावर त्याच्याबरोबर त्याचा एक ॲडजंक्ट जो होता क्रिमोफॉर नावाचा तो गेला, मग त्याच्यामुळे होणारे साईड इफेक्ट्स गेले. अशा प्रकारे त्याच्यातही खूप नवीन नवीन गोष्टी येतात. पण जगाचा फोकस आज, फार्मा इंडस्ट्रीचा फोकस हा आज डेफिनेटली इम्युनोथेरपीवर आहे. इम्युनोथेरपीबद्दल एक निगेटिव्ह असं नाही, पण मला एक अगदी क्लॅरिटी द्यावीशी वाटते की आमच्याकडे सगळ्या गोष्टी डेटा बेस्ड असतात मेडिसिनमध्ये, आणि तो डेटा मॅच्युअर होण्याचा जो काय प्रकार आहे की 20 वर्षापूर्वी दिली जाणारी ट्रीटमेंट आणि 2 वर्षातच ज्याचा डेटा मॅच्युअर झाला आहे ती दिली जाणारी ट्रीटमेंट, ह्याच्यात विचार केला जावा. कारण मॅच्युअर झालेला डेटा हा बरेच वेळेला चांगला, अमेरिकेच्या भाषेत बोलायचं तर ऑसम, एक्सायटिंग, आणि हे जे त्यांचे शब्द आणि त्याचे उच्चार असतात त्यांनी प्रत्येक आलेली गोष्ट म्हणजे तुम्हाला इथून रॉकेटनी चंद्रावर नेती अशीच असते. लेटर ऑन इट फेड्स आउट. त्यामुळे थोडा पेशन्सही त्या ट्रीटमेंटच्या निवडीबाबत बाळगावा असं मला वाटतं. सर आपण मगाचपासून बोलतोय तर मला असं वाटायला लागलं की ह्याचे ना 2 पार्ट्समध्ये करूया, कारण की लोकांना ना ह्याचा फायदा मिळणं खूप महत्त्वाचं आहे. आपण ऐकलं डॉक्टर रानाडे यांचं जीवन कार्य, अनुभव आणि त्यामागचा दृष्टिकोन खरंच खूप शिकवण देणारं होतं आणि माहितीपूर्ण होतं. आमची त्यांच्यासोबत झालेली ही चर्चा इतकी डीप आणि इन्स्पायरिंग होती की आम्हाला वाटलं हे एका भागात पूर्ण करणं शक्यच नाही. म्हणून देसी पॉडच्या ह्या एपिसोडला, पर्टिक्युलरली कॅन्सर रिलेटेड एपिसोडला आपण 2 भागात प्रेझेंट करत आहोत. आजचा पहिला भाग इथेच संपतो, पण वेट करा, पार्ट 2 मध्ये अजूनही खूप खास गोष्टी आहेत ज्या तुम्ही नक्कीच मिस करू नयेत. सो स्टे ट्यून आणि भेटूया पुढच्या आठवड्यात देसी पॉडवर डॉक्टर रानाडे यांच्या प्रेरणादायी प्रवासाच्या दुसऱ्या टप्प्यासोबत.